आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात हा छाया. हा हा बोला की ताई. हा भाऊ बोल. हा भाऊ, हा बोला ना ताई. त्या मुलगा चांगला काय मी तुम्हाला. हा सांगितलं की त्यांनी. हा का, तेच ना तो मी त्या नंबरला त्या नंबरवर त्याला ब्लॉक करेन. तो नवीन नंबरवर मेसेज करेन मला व्हॉट्सअपवर आहे. हा हा तर मी नाही तो नंबर ब्लॉक करून टाकला. ते ब्लॉक करला तर तो अजून नंबरवर मला मेसेज करेल. असं का ते मी नंबर दिलते त्यांनी 3 नंबर केलते पण ते फोनच उचली नाही. फोन उचलायला लागले माझा कट करायला लागलाय. हा तर मी तो नंबरच सिम कार्डच म्हणजे तो सिम कार्ड सोडून टाकलं, फेकून दिलं मी आता ते सिम कार्ड. हा हा कारण की त्याला इतकं मजबूर करून दिलं की मला सिम कार्ड फेल केला तर मजबूर करून टाकला. मला इतकं गडगडी तो मेसेज करे गडगडच्या नंबरावर हा ब्लॉक करला की मेसेज करतो मला. राम भाऊ, हा बोला ना. ऐक ना भाऊ, ऐक ना राम भाऊ. हा बोला ना. माझ्या बायकाला फोन करतोय, म्हणतोय हे करतोय गंदा बोलतो.